नमस्कार. रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी मऊ लुसलुशीत पहिल्यांदा जरी बनवाल तरीही अतिशय परफेक्ट ही चपाती होईल. नवीन शिकणाऱ्या मुली असतील किंवा जेव्हा मुलं मुली बाहेर शिकण्यासाठी राहतात किंवा जॉबसाठी राहतात ते स्वतः बनवून खात असतील तर अशा प्रकारे अगदी मऊ लुसलुशीत आणि परफेक्ट चपाती तुम्हीही बनवू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेले चपाती कशा प्रकारे भाजायची, कितपत भाजायची, पीठ कशा प्रकारे मळायचं. इथं मी अशा प्रकारे 21-89 असं छोटासा गहू असतो, याला गावरान गहू सुद्धा म्हणतात, तो आम्ही वापरतो. तर इथं मी 2 ग्लास असं छान दाबून गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. एवढं गव्हाचं पीठ किंवा एवढं जे आपण चपाती बनवणार आहे ते 2 ते 3 व्यक्ती आरामात खाऊ शकतात. आता इथं अशी जर मुठ्ठी एक घेतली तर एवढ्या एक मुठ्ठीमध्ये एक चपाती होते. तर अशा प्रकारे पहिल्यांदा जरी करत असेल तर असं प्रमाण मोजून घ्यायचं, म्हणजे चपाती जास्त किंवा कमी होणार नाहीत. म्हणजे काय होतं, पहिल्यांदा करताना अंदाज येत नाही आपण कशा प्रकारे बनवतोय किंवा किती घ्यायलोय. तर अशा प्रकारे एक मुठ्ठी छान भरून घेतली. चाळून घेत असाल तर इथं 8 मूठ पीठ घ्यायचे, म्हणजे 2 ते 2.5 ग्लास, म्हणजे अर्धीशी वाटी चाळवा निघतो. आणि परत आपण जेव्हा आपण चपाती बनवतो त्याला लावण्यासाठी एखादी मुठ्ठी ठेवावं लागतं, याचा अंदाजगत करायचा आहे. तर अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. कधीही पीठ मळताना कितीही गडबड असू दे सकाळी अशी एखादी कढई किंवा छोटंसं खोलगट टोपलं याच्यामध्ये पीठ मळलं अगदी पटकन हे पीठ मळून होतं. आता इथं पीठ मळण्यासाठी फुलभरून 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आपण इथं 2 ग्लास छान दाबून पीठ घेतलेलं आहे आणि मुठ्ठीनं म्हणाल तर 7 ते 8 मुठ्ठी पीठ घेतलेलं आहे. तर आता इथं एकदम पाणी न टाकता असं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जर पाणी टाकलं तर पीठ सैलसर होतं आणि परत त्याच्यामध्ये दुसरं पीठ ॲड करावं लागतं. त्यामुळे थोडं पाणी टाकून असं पीठ मळलं एक कण पिठाचा भिजला जातो आणि आपलं पीठ जे आहे ते सैलसर जास्त होणार नाही. आता पीठ कसं मळायचं, तर खूप जर तुम्ही घट्ट पीठ मळलं, नवीन शिकताना ह्या गोष्टीचा अंदाज येत नाही, खूप घट्ट पीठ मळलं तर चपातीसुद्धा तसेच वातड होते, निब्बर अशी होते, मऊ सूत अशी चपाती होत नाही. त्यामुळे पीठ सुद्धा व्यवस्थित मळलं तरच आपली चपाती परफेक्ट होणार आहे किंवा मऊसूत होणार आहे. जितकं गहू इम्पॉर्टंट आहेत चपाती बनवण्यासाठी, तितकंच आपण जी प्रोसेस करतो चपातीसाठी तीही तितकीच महत्त्वाची आहे. आता इथं आपण 1 ग्लास पाणी घेतलं होतं, थोडंसं टाकून आपण अशा प्रकारे मळलेलं आहे. परत मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साधारण इथं 1.25 ग्लास आपल्याला पाणी लागू शकतं 2 ग्लास पीठ मळण्यासाठी. ते इथं थोडंसं पाणी टाकून छानसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा जरी चपाती करत असाल तरी अगदी परफेक्ट ही चपाती होईल. त्यामुळे बिलकुल बिघडणार वगैरे नाही, तितकीच परफेक्ट होईल. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता इथं बघा अशा प्रकारे हा गोळा झाला आहे. जसं आपण मळू तसं हे जी पीठ आहे ती असं सॉफ्ट होतं. त्यामुळे त्याला खूप वेळ जास्त मळायची गरज नाही, किंवा असं म्हणतात की जितकं छान पीठ मळलं तेवढं चपाती छान होते, असं बिलकुल नाही. फक्त एकजीव करायचं आणि साधारण कमीत कमी 20 ते 25 मिनिट ठेवून द्यायचं ह्या पीठाला. कमीत कमी 15 मिनिट तरी ठेवायचंच, म्हणजे हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मुरलं जातं आणि त्यामुळे चपाती जी आहे ती छान अशी मऊसूत होते. आता इथं बघा अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. तर बरोबर आपण इथं 1.25 ग्लास पाणी वापरलेलं आहे. इथं ग्लासचं प्रमाण पीठ कशासाठी सांगितलं तर पहिल्यांदा करताना अंदाज येत नाही किती पिठामध्ये किती चपात्या होतात, त्यामुळे अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचे. आता इथं थोडंसं ह्या भांड्याला तेल लावून पीठ चिकटणार नाही यासाठी लावून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं मळून घ्यायचं तेल लावल्यानंतर आणि परत हे 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपली चपाती अगदी मऊसूत होते. तर पीठ बघू शकता अगदी छान असं मऊसूत झाले. खूप जास्त वेळसुद्धा न मळता सुद्धा पीठ एकजीव असं झालेलं आहे. आता हे आणखीन थोडंसं मळून घेऊन, जर का थोड्याशा मोठ्या चपात्या केल्या तर 6 चपात्या होतात, थोड्याशा लहान केल्या म्हणजे तरी पण मी खूप मोठ्या चपात्या करते, तरीही इथं 6 ते 7 चपात्या होतात आरामात. तर आता हे पीठ आपण झाकून ठेवूया. तर 20 ते 25 मिनिट झालेले आहेत. पीठ बघू शकता अगदी छान असं नरम झालेलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावून मी घेतलेला आहे. तर बघू शकता एकदम छान, जितके गहू छान असतील तितकी चपाती छान होतात. आता तुम्ही म्हणाल की रेशनच्या गव्हाची अशी होईल चपाती, तर बिलकुल होणार नाही. जर का तुम्हाला रेशनच्या गव्हाची सुद्धा अशीच पाहिजे असेल चपाती तर मोठ्या चाळणीनं न चालता सोजीच्या चाळणीनं पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे चपाती एवढी होणार नाही नरम, पण होऊ शकते. तर आता याचे छोटे गोळे तयार करून घेऊया. तुम्ही कितपत चपाती लहान किंवा मोठी करता त्याच्यानुसार गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एवढ्या पिठाचे जेवढे गोळे होतात तेवढे. पण याच्यामध्ये 7 ते 8 चपात्या छोटे असे ह्या साईजच्या केल्या तर होतात. याच्यामध्ये 2 व्यक्ती आरामात खाऊ शकतात. जर का तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर हेच प्रमाण दुप्पट घ्यायचं आहे.
नवीन शिकणाऱ्या मुली पहिल्यांदा जरी बनवत असतील तरी परफेक्ट चपाती तयार होईल। इथं मी बऱ्यापैकी उंडा मोठा घेतलेला आहे, त्यामुळे मी 6 चपाती करते। जरा छोट्या घेतल्या तर जास्त चपात्या होतात। आता इथं चपाती करताना मोठ्या गॅसवर म्हणजेच हाय फ्लेमवर आपल्याला चपात्या करायच्या आहेत, म्हणजे आपल्या चपात्या वातड होणार नाहीत। चपाती करेपर्यंत आपला तवा जे आहे ते गरम होतो, तर याच्यावरती तेल लावल्यानंतर थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे। एक वेळ असं फोल्ड करून घेतल्यानंतर परत तेल लावायचं आणि परत कोरडं पीठ याच्यामध्ये टाकून परत याला दुमडून घ्यायचं आहे। हा जी उंडा आहे ती पिठामध्ये छान असा घोळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हातावर असा आकार द्यायचा त्याला, म्हणजे साईडनं पोळी जी आहे ती पातळ लाटून घ्यायची, जाड बिलकुल नाही, म्हणजे कढई जी आहे ती अगदी छान अशा भाजल्या जातात। आता इथं थोडंसं पीठ टाकून पोळीपाटवर आपण ही पोळी लाटून घेऊया आणि पोळी लाटताना एका कडेनं असे अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवायचं। खूप दाबून जर तुम्ही फिरवलं तर पोळी अशी फुगणार नाही आणि त्याचे असं पापुद्रे निघणार नाहीत, त्यामुळे अगदी हलकं हाताने लाटणं एकसारखं असं फिरवत राहायचं आहे। तर जर का चिकटायला लागली चपाती तर अशा प्रकारे पीठ पहिलं काढून घ्यायचं, तेल वगैरे राहिलं असेल तर, आणि दुसरं पीठ टाकून परत ह्याला लाटून घ्यायचं। पहिल्यांदा जरी चपाती करत असाल तरी ती चपाती अशी कडेकडेने लाटायची, म्हणजे कढई जी आहे ती जाडसर होणार नाही। पोळी छान फुगते, असं चिकटून वगैरे राहत नाही पीठ व्यवस्थित खाली टाकल्यानंतर आणि हलक्या हाताने लाटून घेतल्यानंतर। तर अगदी बरोबर ही पोळी आणि छान अशी गोल गरगरीत आपली ही लाटून झालेली आहे। सर्व पोळी सारखी लाटायची, कुठं जाड कुठं पातळ बिलकुल करायची नाही, त्यामुळे पोळी छान अशी दिसायला सुद्धा दिसते। तर बघू शकता एकदम गोल गरगरीत आपली पोळी लाटून झालेली आहे। आता आपण ही तव्यावर टाकून घेऊया। तर तवा आपण हाय फ्लेमवर गरम करून घेतलेला आहे। चपाती टाकल्यावर सुद्धा मीडियम करायचा नाही, मोठ्या गॅसवरच मी ही चपात्या करते। छोट्या गॅसवर जर करायला गेलं लो फ्लेम असते, म्हणजे त्याची जाळ जी आहे ती कमी चालतो, तव्याला पूर्ण बसत नाही, त्यामुळे चपात्या कडक होतात। तर इथं तव्यावरती थोडंसं तेल टाकले, थोडंसं जास्तच टाकले, पहिली चपाती असल्यामुळे चिटकून बसू नये यासाठी। आता चपाती टाकून घेऊया। तर मी खूप मोठ्या मोठ्या चपात्या करते, पहिल्यांदा करत असेल तेवढ्या मोठ्या चपात्या करता येत नाहीत, त्यामुळे तुमच्या चपात्या सुद्धा जास्त होतील आणि आकाराला सुद्धा लहान होतील। थोडे थोडे फोड आल्यासारखे झाले की चपाती पलटून घ्यायची। गॅस जे आहे ती मोठाच ठेवायचा आहे, बारीक गॅस बिलकुल करायचा नाही। जर का बारीक गॅस केला तर असं निब्बर चपाती होते, अशी सॉफ्ट होत नाही। आणि जर का तुम्ही लाटायला तुम्हाला वेळ लागत असेल तर थोडंसं मीडियम गॅस करायचा आणि अर्धी चपाती लाटून झाली की पुन्हा जसे ते मोठा गॅस करायचा, म्हणजे आपल्या चपात्या एकसारख्या होतात। आता परत ही पलटून घेतलेली आहे, तर एकूण एक चपाती अशी टम्म अशी फुगते आणि तितकीच मऊसूत सुद्धा होते। तर हे बघा एकदम छान अशी झालेली आहे, त्याचा रंग सुद्धा बघू शकता अगदी सुरेख। आणि चपाती भाजताना असं खूप सारं असं दाबून वगैरे हे करायचं नाही, तेल असं मी हातानेच लावून घेते उलटण्याने किंवा असं कपड्याने वगैरे लावत नाही। तर सगळं तेल व्यवस्थित लावून घेतल्यानंतर चपातीला खूप वेळ असं चपाती एकाच बाजूला ठेवून घ्यायची नाही, तर पटापट उलटून सोनेरी रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे। आता हे बघा उलटण्याने जिथं कच्चं वाटतंय तिथं अगदी पटापट मोठा गॅस असल्यामुळे भाजून होते, कच्चीही राहिली नाही पाहिजे, खूप कडकही नाही झाली पाहिजे, अशा प्रकारे ह्या चपात्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत। तर तुम्हाला इथं करतानाच कळत असेल की आपली चपाती किती मऊसूत आणि मस्त अशी झालेली आहे। तर तुमची ही चपाती अशाच प्रकारे होईल, व्हिडिओ स्किप न करता पहा। तर हे बघा अगदी सुरेख आणि मस्त दिसते। ही चपाती तुम्ही 4 दिवस जरी ठेवली तरी अगदी मऊसूतच राहते, बिलकुल असं निब्बर होणार नाही किंवा कडक होणार नाही। आणि जेवढं आपण पीठ मळताना काळजी घेतो तेवढी भाजताना सुद्धा तेवढीच काळजी घ्यायची आहे। अगदी पटापट मोठ्या गॅसवर हे चपात्या अशा प्रकारे भाजून घ्यायच्यात। तर ही घडीची पोळी जी आहे ती अतिशय चवीला खमंग सुद्धा लागते आणि मऊ जरद अशी ही चपाती होते। तर छान अशी आपली चपाती भाजून झालेली आहे। गरम गरम चपाती, भाजी चपाती खा किंवा चहा चपाती खा, थंडीच्या दिवसामध्ये तर अशी चपाती खाताना खूप भारी वाटतं गरम गरम। आणि अगदी मस्त अशी चपाती आपली भाजून झाल्यानंतर काढून घेतली। आणखीन एक दुसरा उंडा घेतलाय, परत मी तुम्हाला बनवून आणि लाटून दाखवते। पहिली जशी लाटून घेतली चपाती तशीच हेही लाटून घ्यायची आहे। अशी थोडीशी लाटून झाली, छोटासा उंडा करून झाला की परत याला तेल थोडंसं लावून घेऊन भुरभुरायचं आहे आणि अशी घडी मारून घ्यायची। तर जर का तेल जास्त हाताला आलं तर मी आता जसं केलं तसं प्रकारे करून घ्यायचं आहे। आता ही परत असं फोल्ड करून घेतल्यानंतर याला छान पीठ लावून घ्यायचं। पीठ जर उंड्याला कमी पडलं तर मग चपाती खाली चिकटून राहते, खाली चिकटली की मग ती फुगत नाही चपाती, त्यामुळे असं छान पीठ लावून घ्यायचं आणि हातावरती थोडासा उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे पटकन पसरला जातो आणि एकसारखी चपाती अशी लाटली जाते, म्हणजे फिरते चपाती चांगली असं हातावरती उंडा तयार केल्यानंतर। त्यामुळे नवीन शिकताना ह्या काळजी घेतल्या तर तुमची चपाती अगदी जशी मी बनवली तशाच प्रकारे होईल। आता लाटताना कडेकडेने चपाती अगोदर लाटून घ्यायची, म्हणजे
कडा जे आहेत ते अशा जाड होणार नाहीत. मध्ये थोडीशी जाड राहिली तरी चवीला छान लागते, पण कडा जर जाड राहिल्या पहिल्यांदा करताना तर मग ते कडा जे आहे ते अशा साईडच्या काढून टाकतात आणि मग मधली चपाती खातात. त्यामुळे चपाती करताना अशी साईडनं छान अशी पातळ लाटून घ्यायची. एकसारखी चपाती अशी लाटून घेतली की फुगते सुद्धा छान आणि दिसायसुद्धा छान दिसते. तर बघू शकता हेही चपाती तितकीच गोल गरगरीत अशी छान झालेली आहे. आता आपण ही तव्यावर टाकून घेऊया. तर पहिल्यांदा तव्यावर तेल टाकलं होतं. आता इथं थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा. म्हणजे काय होतं, पीठ जर तव्याला राहिलं, जी आपण दुसरी चपाती टाकतो त्याला ते काळं लागू नाही, त्यासाठी थोडंसं पिठाचा गोळा काढून ठेवायचा. अगदी लिंबा एवढा किंवा कमी ते तवा पुसून घ्यायला ठेवायचा. आता ही चपाती आपण तव्यावरती टाकून घेतलेली आहे. थोडंसं असं बारीक बारीक बुडबुडे आल्यासारखे येतात चपातीला. मग तसं झालं की लगेच पलटून घ्यायची आहे. गॅसची आहे ती मोठाच ठेवायचा आहे. चपाती गॅसवर असताना बिलकुल बारीक करायचा नाही. आता ही चपाती फास्ट गॅसवर आपण अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे. जर का तुम्हाला वाटत असेल पटापट पलटावं लागते तर मिडियमपेक्षा थोडासा मोठा करायचा, पण मोठ्याच गॅसवर भाजून घेतलेली चपाती छान लागते. आता बघा थोडंसं तेल मी हातानंच तेल लावते, कपड्यानं सुद्धा जास्त लागतं. हातानं लावल्यावर जेमतेम तेल लागतं. एकूण एक चपाती अगदी छान अशी फुलते आणि तितकीच मऊसूत होते. तर बघा ही दुसरी चपाती आहे आपली. ही अतिशय छान अशी म्हणजे फुगलेली आहे आणि परफेक्ट अशी सोनेरी रंगावर येईपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आहे. म्हणजे जिथं कच्चं वाटेल तिथं पटकन असं पलटी करून भाजून घ्यायचं. असं म्हणजे तव्यावर तशीच ठेवायची नाही भाजेल म्हणून. जिथं कच्चं वाटते तिथं अशा प्रकारे ओलतनं फिरवून आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. बघू शकता छान अशी भाजलेली आहे चपाती. आणि जर का चहा चपाती खाणार असाल तर 2 वेळा असं हातावरती असं थोडंसं दोन्ही हाताच्या मध्ये दाबून घ्यायची, म्हणजे कुरकुरीतपणा त्या चपातीला येतो. चहा चपाती खाताना छान लागते. तर बघा अगदी छान अशी भाजलेली आहे आपली चपाती, एकदम मऊसूत झाली. आता ही तिसरी चपाती पण अशाच प्रकारे आपण भाजून घेऊया. तर प्रत्येक वेळी मी हे जी पीठ आहे ती यांनी तवा साफ करून घेते, म्हणजे थोडंफार जे पीठ राहतं त्याच्यामुळे दुसऱ्या चपातीला लागू नाही यासाठी. आता ही चपाती आपण, आणि जर का पीठ काळं झालं तर असं थोडंसं मध्ये असं गोल करून घ्यायचं, परत चपटा करून परत तवा पुसून घ्यायचा. असं केल्यामुळे कपडा वगैरे तवा साफ करण्यासाठी वापरायची गरज पडत नाही. आता आपण इथं ही तिसरी चपाती आपण तव्यावरती टाकून घेतलेली आहे. एकूण एक चपाती आपली अशाच प्रकारे छान फुलल्या जातात आणि एकसारख्या होतात. पिठाचे गोळे करताना सर्व पिठाचे गोळे एकसारखे करायचे, म्हणजे चपाती कोणती जाड कोणती पातळ होणार नाही, सर्व चपात्या सारख्या होतील. तर बघू शकता एकूण एक चपाती मस्त अशी फुगते की नाही. तर पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अशाच प्रकारे तुमची सुद्धा चपाती होईल. आणि चपाती केल्यानंतर कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. जरी आपल्या मैत्रिणी रोज जरी चपात्या करत असतील पण थोड्याफार चुका होतात आणि त्यामुळे चपाती आपली अशा प्रकारे होत नाही. चपाती तयार करून झाल्यानंतर जेव्हा आपण टोपलीत टाकू तेव्हा पटकन ताट झाकून घ्यायचं आहे. आणि जेव्हा पहिली चपाती केली त्याच्या खाली दुसरी चपाती ठेवून घ्यायची, म्हणजे एकूण एक चपाती नरम राहतात, उघड्या चपात्या ठेवायच्या नाही. ही चपाती आपण काढून घेऊया. तर अशाच प्रकारे सर्व चपात्या आपण तयार करून घेऊया. तर सर्व चपात्या आपल्या करून झालेल्या आहेत. तर बघू शकता, तुम्हाला जाणीव होत असेल तर किती सॉफ्ट ही आपली चपाती झालेली आहे. छान अशी भाजून घेतली आणि तितकीच मऊसूत झालेली आहे. तर सर्व चपात्या अशाच होण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर तोडताना सुद्धा बघा एकदम मऊसूत जाणीव होते आणि तितकीच खमंग सुद्धा ही चपाती होते, मिठाचं प्रमाण बरोबर असल्यामुळे. आणि पापुद्रे बघा किती परफेक्ट अशा आलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.